रोटोमॅक कंपनीचा मालक विक्रम कोठार याला अखेर 3,695 कोटी रुपयांच्या कर्जबुडवेगिरी प्रकरणी अटक झाली. सीबीआयने केलेल्या कारवाईत विक्रमचा मुलगा राहुल यालाही बेड्या ठोकण्यात आल्या. विक्रम आणि राहुल यांना दिल्लीतल्या सीबीआयच्या मुख्यालयात चौकशीकरता बोलवण्यात आलं होतं. मात्र यावेळी राहुलनं तपासात सहकार्य करायला नकार दिल्यानंतर दोघांनाही अटक करण्यात आल्याची माहिती सीबीआयच्या सूत्रांनी दिली. 2008 सालापासून कोठारीनं 7 राष्ट्रीय बँकांचे 2,919 कोटी रुपयांचं कर्ज थकवलं. व्याजासह ही रक्कम 3,695 कोटींच्या घरात जाते. नीरव मोदी पळून गेल्यानंतर कोठारी देखील देशाबाहेर पळून जाऊ शकतो अशी भीती बँक ऑफ बडोदानं सीबीआयकडे तक्रार केली आणि व्यक्त केली. त्यानंतर ही कारवाई सुरू करण्यात आली. श्री 24 तास रहा एक पाऊल पुढे.